नमस्कार. शॉर्टकटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी एका आउटडोर लोकेशनला इथे आहे. माझं डॉक्युमेंटरीचं शूट सुरू आहे. माझ्याबरोबर आहेत कॅमेरामन केदार फडके. केदार माझा छान मित्र आहे आणि माझ्याबरोबर अनेकदा कॅमेरामन म्हणून येत असतो अनेक ठिकाणी. तर खूप अनुभव त्याच्याकडे आहे कॅमेरामन म्हणून आणि अनेक ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या लोकेशन्सवर आउटडोअरला कामं केली आहेत वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये. तर शॉर्टकटच्या प्रेक्षकांसाठी आपण त्याचा छान उपयोग आज करून घेऊ. केदार, लाईट्स जेव्हा आपण वापरतो किंवा लाईट्सचा विचार करतो आउटडोअरला, तेव्हा काय काळजी घेतली पाहिजे? छोट्या टिप्स तू काही देऊ शकशील का? जेव्हा आपण आउटडोर लोकेशन्सला लाईट वापरायचे ठरवतो, माझ्या मते आउटडोर लोकेशन्सला लाईट काय वापरायचे याच्यासाठी कॅमेरामॅनने एकदा रेकी करावी. त्यांनी त्याला अंदाज येतो की कुठल्या लोकेशनला आपल्याला लाईट पाहिजेत, कुठल्या लोकेशनला मला लाईट नको आहेत आणि मी अवेलेबल लाईटमध्ये ते शूटिंग करू शकेन. त्या हिशोबाने त्याचे लाईटची रिक्वायरमेंट जी आहे ती ठरू शकते, जेणेकरून बजेटचा इश्यू खूप असतो. त्याच्यामुळे कमी लाईट्समध्ये आपण जास्तीत जास्त आउटपुट देऊ शकतो. आउटडोर लोकेशन्सला कधी कधी फ्रेम्स म्हणजे सिल्वर फ्रेम्स 12x12च्या रिफ्लेक्टर्स किंवा नुसते व्हाईट कपडेच्या फ्रेमचे येतात, सॅटिन कपडा आहे, शिमर आहेत, ह्याच्या फ्रेम बांधून फ्रेमवरून लाईट रिफ्लेक्ट करून सुद्धा तुम्ही लाईटिंग चांगलं करू शकता. त्याच्यामध्ये कॉस्ट इफेक्टिव्ह जास्त येते, कारण त्याच्यामध्ये जनरेटर कमी लागतात. आपल्याला जनरेटर वापरण्याची मुभा जर तुम्हाला मिळत असेल प्रोडक्शनकडून, तेवढे तुम्हाला पैसे मिळत असतील, जेवढं तुमचं बजेट असेल, तर जनरेटर वापरताना तुम्हाला 2 गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवायला लागतात. पहिली गोष्ट अशी आहे की जनरेटर हा आपल्या शूटिंग लोकेशनपासून किती लांब उभा आहे. जितका लांब उभा असेल सायलेंट जनरेटर असतो, पण तरी पण त्याला थोडा आवाज येतो. जनरेटर लोकेशनच्या खूप जवळ ठेवला, आवाज जास्ती आल्यामुळे साऊंड रेकॉर्डिस्टला प्रॉब्लेम होतो. आपण ॲज अ टीम काम करतो, त्यामुळे आपण माझं काम आहे म्हणून मी जनरेटर जवळ उभा करीन, हा अप्रोच चुकीचा आहे. तुमचं जनरेटरचा आउटपुट जो आहे तो प्रत्येक 50 फुटाला कमी होत असतो. जितकं जनरेटरपासून तुमचं लोकेशन लांब असेल तितकं तुमचं आउटपुट कमी होत जातो. ते तुम्ही लक्षात घ्यावं. त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या जनरेटरची जी क्षमता आहे ती जास्त दिली पाहिजे. कारण काही लाईट्स असे आहेत की ते जर जनरेटरपासून खूप लांब उभे असतील तर ते ऑन होत नाहीत. तसं जनरेटरमधून इलेक्ट्रिसिटी निघाल्यानंतर खूपच लांब जर तुम्ही घेऊन गेलात 300 फूट 400 फूट, तर 12K 18K वगैरे सारखे जे लाईट आहेत ते ऑनच होत नाहीत. तसं तुम्ही लक्षात ठेवून तेवढा जास्त क्षमतेचा जनरेटर तुम्ही ऑर्डर केला पाहिजे. आणखीन जनरेटर लांब ठेवला तर तिथपर्यंत तुमच्या लोकेशनपर्यंत केबलिंग करत जायला लागतं. मग त्याचे काय आयडिया असते? रेकी जेव्हा आपण करतो तेव्हा लोकेशन कुठे आहे, तिथून जनरेटर किती लांब उभा राहील याचा आपण एक अंदाज घ्यायला लागतो. कारण प्रोडक्शनला परमिशन घ्यायला लागते की मी इथे जनरेटर उभा करू शकतो. तिथून अंदाजे अंतर आपण मोजून घ्यायचं असतं. लाईटिंग तुमचं इक्विपमेंट जो मुलगा घेऊन येणार आहे, जो माणूस घेऊन येणार आहे, त्याला तुम्ही ती कल्पना दिली असलेली पाहिजे की आपलं जनरेटरपासून लोकेशन 200 फूट आहे, 300 फूट आहे. त्याच्या हिशोबाने तो तितकी लांब केबल कॅरी करेल. नाही तर इकडे आल्यानंतर तुम्ही जर सांगितलं जनरेटरपासून लोकेशन खूप लांब आहे, त्याच्याकडे तेवढी लांब जर केबल नसेल तर तुमचे जनरेटर ऑन होणार नाही किंवा तुमचे लाईट ऑन होणार नाही, काम होणार नाही. त्याच्यामुळे ती जरा काळजी घ्यावी. दिशांचा काय विचार केला पाहिजे? दिशा लोकेशनवरती गेल्यानंतर ओपन लोकेशन म्हणजे जसं शेतात वगैरे जर असेल तर ते कॅमेरामनला जसं आवड आहे किंवा जशी त्याची लाईटिंग करण्याची स्टाईल आहे त्याच्या हिशोबाने ते काम करतात. नवीन जी मुलं शिकत आहेत त्यांनी आपलं गेल्यानंतर कुठल्याही लोकेशनला आउटडोअरला गेल्यानंतर आतमध्ये जेव्हा असतो आपण घराच्या आतमध्ये, तेव्हा तुमचं पूर्व कुठे तुमची पश्चिम कुठे ही लगेच आधी बघून घ्यावी. कारण त्या हिशोबाने तुमचं लाईटिंगचा अँगल ठरत असतो, तुमची उन्हाची दिशा ठरत असते. तर तुम्ही त्या हिशोबाने तुमचे सीन डायरेक्टरला सांगू शकता की सकाळचे सीन तुम्हाला हवे असतील तर पहिले सीन आधी हे करून घेऊ, नंतर ते करून घेऊ. तर सीनचा लाईनअप ठरवण्यासाठी तुमची दिशा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. काल आपण रात्री एक शॉट घेतला, तर चंद्राच्या प्रकाशात तो दिसावा, चंद्रप्रकाशातच आहे जणू काही, असे आपण काहीतरी प्रयत्न करत होत असतो. काय होतं ते? काही नवीन कॅमेरा आता आलेत, त्याचं ISO सेन्सिटिव्हिटी खूप चांगली आहे. जसं काही कॅमेराची ISO सेन्सिटिव्हिटी आता ISO 1200 ISO 2000पर्यंत आहे. कमी लाईटमध्ये म्हणजे मूनलाईटमध्ये त्याच्यामध्ये तुम्ही शूटिंग करू शकता. लेन्सेस आता चांगले आलेले आहेत, त्याचं ओपनिंग चांगलं आहे, 1.3 वगैरे ओपनिंगची लेन्स तुम्हाला मिळाली तर त्याच्यामध्ये कमीत कमी लाईटमध्ये तुम्ही ते शूटिंग करू शकता. त्याला अवेलेबल लाईट म्हणतो आम्ही, अवेलेबल लाईटमध्ये शूटिंग करू शकता. पण
शूटिंग करताना तुम्ही जर कुठला लाईट ऑन केलात दाखवताना तर तुमच्या परत लाईटिंग करण्याची तुमची स्टाईल जी आहे, तुमची पद्धत जी आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही ते लाईटिंग करता. थोडं काळजी अशी घ्यावी ते अननॅचरल वाटू नये असं लाईटिंग करावं. नाही तर सगळीकडे अंधार आहे आणि फक्त एकाच ठिकाणी कोपऱ्यात खूप लाईट पडला आहे तर त्या लाईटला सोर्स कुठेतरी आला पाहिजे. तर मी कधी कधी जेव्हा नाईटचे सीन्स करतो तेव्हा छोटे छोटे गोष्टी आपण ॲड करू शकतो. जसं तुम्ही बल्ब लावू शकता, ट्यूबलाईट लावू शकता. तर ट्यूबलाईट बल्बचं कॉस्ट कमी असते, तुम्हाला ऑन करायला इलेक्ट्रिसिटी कमी लागते. पण कधी कधी त्या 2 बल्ब 3 बल्ब 1-2 ट्यूब याच्यामुळे तुमचं एखादा एरिया लिटअप होऊ शकतो आणि तुला चांगली डेप्थ जर क्रिएट करायची असेल तुमच्या सीनमध्ये, म्हणजे लांबपर्यंत जर लाईट लावायची असतील तर मागे बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही कोणी एखादा बल्ब ठेवलात, एखादी ट्यूबलाईट ठेवली तर ती चांगली दिसते. केदार, काल आपण जे शूट केलं होतं ज्याच्यामध्ये चंद्राचा इफेक्ट दिसावा म्हणून चंद्राच्या दिशेने आपण एक लाईट लावला होता, तर त्याची काय कल्पना होती, त्याच्यामागे काय उद्देश होता? चंद्राच्या दिशेनेच लाईट दिसावा, कारण तो आपण फ्रेममध्ये चंद्र एके ठिकाणी होता, एका दिशेला होता, त्या दिशेनेच लाईट येणं हे लॉजिकली पडतं. सूर्य आता उदाहरणार्थ सूर्य एकीकडून आहे आणि माझा प्रकाश दुसरीकडून त्याचं चालत नाही. सूर्यापेक्षा प्रकाश जास्त कोणाचाच जास्त नसतो. तसं काल चंद्र जिथे होता त्या साईडनीच तुमचा लाईटचा सोर्स यायला पाहिजे, मून लाईटचा. बाकी तुमचा घरातले बल्ब आहेत किंवा अजून काही स्ट्रीट लॅम्प आहे त्याचा काही सोर्स असेल तर तुम्ही तिकडनं येऊ शकता. पण तुम्हाला मून लाईटचा ॲड करायचा असेल तर त्याचा सोर्स एक तो सूर्य म्हणजे चंद्राच्या दिशेनेच यावा असं म्हणजे अपेक्षित आहे. कृत्रिम लाईट लावला तरी तो चंद्र ज्या दिशेने प्रकाश येतोय त्याच दिशेने काल लाईटिंग केलं होतं. म्हणजे चंद्राचाच प्रकाश वाटावा अशा पद्धतीने कृत्रिम लाईटसुद्धा लावला होता. त्याच्यामुळे प्रत्यक्ष फ्रेममध्ये दिसताना तो चंद्रप्रकाशच वाटत होता. तर ते दिसायला चांगलं असतं, खोटेपणा वाटत नाही आणि लाईटिंग केल्यासारखं वाटत. म्हणजे लाईटिंग केलेलं असतं पण केल्यासारखं वाटत नाही. तुम्ही हे खूप छान गोष्टी ऐकल्यात. एक वेगळ्या पद्धतीचा एक्सपिरियन्स असलेले कॅमेरामनकडनं जेव्हा आपण काहीतरी ऐकतो तेव्हा आपल्याला नव्या गोष्टी शिकायला मिळतात. आपण जेव्हा प्रयत्न करू तेव्हाही आपल्याला नवीन नवीन अनुभव मिळतात. असे नवीन अनुभव घेत राहा आणि बघत राहा शॉर्टकट.